दोघांका दोन मॉकटेल तर मागवलं आम्ही। ए भाजी या तुका खायचा हवा ह्या व्हेज थाळी आणि ह्या प्रॉन्स थाळी, हाय पापलेट थाळी भावीसाठी आणि माझ्यासाठी चिकन थाळी, टायगर प्रॉन्स तंदूर या चिकन लॉलीपॉप। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी माझ्या बर्थडे का सगळ्यांनी शुभेच्छा दिलास, म्हणजे कमेंट करून असतील, डीएम करून असू देत, भरपूर जणांनी कमेंट दिल्या, तर सगळ्यांच्या मनापासून आभार। आणि मंडळी आम्ही ज्या रिसॉर्ट का खोपोलीत गेलो होतो त्या प्युअर व्हेज होता, त्यामुळे माझ्या बर्थडे का हेंका फिश खाऊक भेटले नाहीत। तर ही दोघवली म्हणतात आमका फिश खाऊचे हत, त्यामुळे फिश पार्टी करूसाठी आम्ही आता जातो सीबीडी बेलापूर का सी प्राइड फाईन डाइन रेस्टॉरंट का। आणि ह्या सीबीडी बेलापूर का सेक्टर 15 का त्याचा ऍड्रेस आम्ही देऊच। तर आम्ही आता ते जातो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा। लेट्स गो। तर आता आम्ही सीबीडी बेलापूर का इलो आणि आता सेक्टर 15 का जातो। तर मंडळी आम्ही फायनली बेलापूर का सी प्राइड फॅमिली रेस्टॉरंट का इलेले असो। तर आता आज जाऊया, काय काय हाता बघूया, चला। चला धबधबे काय बघतो, धबधबे बघितलास ना खोपोलीत, तरी पण बघतो ना, चला। ते काय क्रॅप तंदूरी खा ना, काढू काय सांग, कसले हत्ते जिवंत जिवंत दोघांका दोन, एक बस झालो, चला एक सांगू ना, हा एक सांगा, एक सांगूया चला। एक क्रॅप तंदूरी है, ये वाला ही चाहिए, ये वाला, ये देख ये ज्यादा फटफट रहा है। या तू खाणार ना, चला एक है बसूया। हा हॅपी बर्थडे बोला, आणि हॅपी बर्थडे झाला। आता पार्टी आता देतोय ना, त्या दिवशी वेज खाला तुमका, आता होईल ना पार्टी, हॅपी बर्थडे बोला तरच पार्टी होईल। तर 4 मॉकटेल तर मागवलं आम्ही। ए भाजी या तुका खायचा हवा ह्या कशा, ती स्ट्रॉबेरी आणि ते काय फल लावलेला, हे कोणा गावा, ते ऑरेंज वाला मी घेते, या भारी वाटतं ऑरेंज वाला। तर ह्या मॉकटेल मी घेते आणि हे स्ट्रॉबेरीचं हे घेता आणि अननसाचो मग जी हे का राहणार दीपाली पाडवू नको फक्त, हा ओढून घे, खरंच लय भारी आहे। स्ट्रॉ दे माका एक, पिवा सांगताय मी, हा पिवा। ऑसम यार, भावीचा का आंबाटा घे का तो, जे कसा चांगला आवडला तुका, ऑरेंज फ्लेवर आणि एकदम स्ट्रॉंग, अगदी जबरदस्त। आता तुम्ही 2 चव घेता, हे चवा घेत, चव घेत एक नंबर आहे, स्ट्रॉंग एकदम। हे आता स्ट्रॉबेरी कॉकटेल करतोस का सगळा मिक्स कर, काय डिसाईड झाला की नाही काय घ्यायचं आता, आणि हे नंतर पिवा, लय थंडगारा नंतर पिवा। काय काय स्टार्टर मध्ये काय मागवलं, हा नशीब 2च मागवा, टायगर प्रॉन्स तंदुरी आणि खेकडा तंदूर। आणि थाळीमध्ये हा पहिल्यांदा व्हेज थाळी खातो, व्हेज थाळी, हा माझी चिकन थाळी आहे, आणि भाविका पापलेट थाळी। ताब काय करता, फोटो काढता मॅड झाला आता कॉकटेल बघून, मॉकटेल बघून, हा त्याच्या मैत्रिणी पाठवणार वाटता। तर मंडळी आता हे 2 स्टार्टर आणि 4 थाळी मागवलं, तर बघू आता, म्हणजे हॉटेल तर लय भारीचा, जबरदस्त, म्हणजे एकदम 5 स्टार हॉटेल सारखा, क्लीन आणि ऐस पैसा। आणि टेस्ट कशी आहे आणि त्या थाळींची प्राइस कशी आहे ती तुमका सांगतो, हा खाल्यानंतर तुमका सांगतो कशी आहे आणि त्या ह्याची प्राइस कशी आहे ती। पण हॉटेल तर जबरदस्त हे बघा। आणि आम्ही 12 वाजताच इलो, त्यामुळे सध्या कोण नाही आहे।
हे बघा. आणि बाहेर व्ह्यू पण जबरदस्त वाटता. हे बघा, हे बघा जबरदस्तच हा. आणि जिवंत खेकडे हयाच असतात. आणि हाय सर्व मॉकटेल मिळतात. हे बघा खरंच जबरदस्तच हा. आणि ओपन किचन हा. किचन पण हैसून दिसता. दाखवतोय मी. फर्स्ट टाइम बघितलं असं ओपन किचन. हे बघा डायरेक्ट इकडनं दिसता किचन मध्ये काय चालू आहे, काय बनवतं. तर खरंच हॉटेल तर एक नंबर हा. तर आता ह्याची चव कशी आहे ती आता बघूया. कोणाची सेल्फी काढू? माझी. फायनली स्टार्टर आमचा इलेला असा. हया तंदुरी खेकडो हा. आणि हया प्रॉन्स, टायगर प्रॉन्स. बघ केवढी हात बघ, हाता एवढं अक्षरशः. आणि क्रॅप कटर चौघांका 4 दिलेले आहेत. पण खेकडो हा 1, डेंगे आहेत 2. नाही इन्साफी काय काय म्हणून तोडणार आहे तुम्ही? कोण खेकडो कोण तोडणार पहिलं? एक जिया का 1 डेंगो देणार, हे का 1 डेंगो. आणि नंतर मग हे चौघांका 4 भेटतील आपल्याला. चला. या कशी आहे टेस्ट? तर जियान तंदुरी तर खाता. आणि तंदूर लय टायगर प्रॉन्स हा. कारण लय मोठा हा बघा. हा कलर नाही टाकलेला. तर मी एका टप्प्यात घेतोय माझ्या. पाणी हा बघ कसला हाता बघ. अर्धा खाल्लं त्यात थोडा ते माका चवी का. त्यात चवी का. चटणी पण दे. हे डिश बघ कसले आहेत ते. जड दगडी आहेत. भावेन संपवलं खाऊन. तुम्ही खाला टायगर प्रॉन्स तंदूरी. तुम्ही हाणतास ना तसे आहेत मोठेवाले ना. एक नंबर हा. नक्की ट्राय करा. खेकडो कधी सोलतास? काम जरा. खेकडो वाट बघता. लवकर खावा. याच्यातला खायचं असतं काय? हो तर मांस राहायच्या आतमध्ये. धोका केवढा आता बघ. हा बघ. तर आमच्या जियान है अख्खी कुर्ली घेतल्या ना. 1 डेंगो आणि अक्को पेंदो घेतल्या ना. हो बो. आणि भावीच्या वाट्याक आमच्या 1च डेंगो मिळालो. भाविका तोडतो तो करकरावलं ना थोडं खालं वाटता. हा करकराव का ताटात ठेवून ह्या कर. खेळ करतात नुसते ते. करकराव ते का. हा सुपारी फोडताय. हा बघ नाही जमत नाही ते का. नाही करकरावल्या. हा बस बस. चेंदो मेंदो करून टाकशील त्याचो. करकराव. हा तोड. शाबाश. खा. माका अर्धो द्या नाही तर भाविक द्या अर्धो. काबत आहे काय पाडा होता. काढ त्याच्याला खा. अरे बाबा भाविक देता बाबा. काय आऊस काढून देता लेखिका पेंदो. हे प मस्त पीस काढून देता. खा तू. तर हे स्टार्टर आम्ही संपवलं. आणि आमचे थाळीओ आता इलेले असत. तर हया व्हेज थाळी आणि हया प्रॉन्स थाळी, हय पापलेट थाळी भावीसाठी आणि माझ्यासाठी चिकन थाळी. आणि हे 4ही थाळीओ इलेले असत आणि चौघांच्या समोर ठेवलेले असत. आणि ह्यांचे प्राईज जो खाणार त्यांनी सांगायचे. ओके ओके ना. चालेल. आणि त्या थाळीत काय काय हा आता पण मी सांगतोय. तर
हा यार राईस हा, त्याच्यानंतर चिकन हा, चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही आहे, काय काय माहित नाही ह्याच्यात बघूचा लागा, पण चिकन ग्रेव्ही आहे, 2 चपाती आहेत मोठे, कांदा लिंबू आणि सोलकढी. हा याची प्राइस आहे 430 आणि हेवी आहे एकदम. आता कोणाच्या हवी ग्रेव्ही आहे, आपला हे आहे आपला सारा आणि राईस हा आणि पापलेट सोलकढी आणि हे काय आहे, या काय आहे? मला नाही जोवलो आपण. जवळ येतो आणि आणि ह्याची भाकरी. प्राइस किती असा? 720 अरे बापरे. महाग माका वाटते ह्याचीच 720 रुपया. आणि नंतर जिया तुझ्या थाळीत प्रॉन्स थाळीत काय काय हा ता सांग आणि प्राइस लास्टला सांग. प्रॉन्स, बांगड्याचा तिकला, जोवलो, हा हे सोलकढी. ह्याची प्राइस काय आहे सांग? 500 आमच्या जियाची. आणि आता आमच्या होम मिनिस्टर दीपाली कोंडे यांची वेळ आहे. श्रावण स्पेशल व्हेज थाळी मागवलेल्या. तर काय काय आता बघूया. पनीर मसाला, हा स्पेशल व्हेज थाळी आहे आणि पनीर मसाला. ओके. मिक्स व्हेज आहे, बटाट्याची सुकी भाजी आहे, दाल तडका, राईस, चपाती 2, कांदा लिंबू, गुलाबजाम. वा. ओके. आणि याची प्राइस 350. 350. म्हणजे सर्वात कमी कोणाची आहे? व्हेज थाळी 350, 430, त्याच्यानंतर 500 आणि 720. तर हे सर्व 4 थाळी आम्ही मागवलं आणि आता ह्या थाळ्यांवर आम्ही तुटून पडणार आहोत. आता मी जास्त काय शूटिंग करत नाही. काय खातास काय? अरे हा एक कवाटा या कवटाचा, ह्या चिकन सुक्का हा बघा मस्त पैकी, आणि ह्या अंड्याचा चिकन लॉलीपॉप चिकन लॉलीपॉप, या चिकन सुक्का, एक नंबर आहे सुक्का. आणि हा अंडा हा बघ अंडा, अंड्याला ट्राय करताय. चिकनचा जेवढा भारी आहे तेवढा अंड्याचा पण भारी आहे. मस्त. भावीचं काय पापलेट सोडवता वाटतं भावी. बी साईड मारल्या ना, म्हणजे ए साईड झाली पण त्याची. कसा भावी सांगलंच ना, तर आज मग्न झाला खाऊ का. कोलंबी खाता आता. जियान दिले. जियान किती खाल्ल्यान कोलंबी? ते काय ठेवल्या झाले, संपले त्याचे कोळंबी. किती होते? लय होते. 7-8 होते, 7-8 होते. चिकन थाळी तर एक नंबर ऑसम. मी जेवते आता, माझी व्हेज थाळी खाऊची आहे सर. खा बाबा. तर दीपालीन आहे व्हेज स्पेशल व्हेज थाळी चालू केल्या ना, खाऊ का. काय खाल्लं पहिला? पनीर खाल्ला असणार, वाटलाच होता. आम्ही मगाशी इलो 12 वाजता इलो होतो, तेव्हा कोण नव्हता. आम्ही लवकर इलो ना हावऱ्यासारखे, तेव्हा कोण नव्हता. म्हणजे लोक 1:30-2 वाजता येतात, तर आता 1:30 वाजल्यात. तर आता लोक इली हे बघा, आणि येतात पण हे बघा. आता लोक येतात, आता भरल्या. मगाशी आम्ही 12 वाजता इलो तेव्हा कोण नव्हते. आणि थंय एक मोठं ग्रुप पण आहे. कारण आम्ही लवकर इल्यामुळे हे कोण नाही. आणि 1:30 नंतर लोक येऊक लागतात वाटतं. 1:30 नंतर भूक लागतं. आमका लवकर भूक लागता. आमच्या पोरांक आधी लय लवकर भूक लागता. 12 वाजता त्यांना जेवण हवा शाळेतून इल्यावर, म्हणून आम्ही टायमिंगवर इलो. हवी आहे पापलेट तोडता, ताबं खायता. हवी ऐकत नाही कसाच आमचा. पापलेट खाऊ ऐकत नाही. आणि हय बारक्या काय करता, ह्यो तिकलो नको तिखट. हा
तुका काय हवी? डाळ हवी आहे. खा खा. झालं नाही वाटत तुमचं जेवण. हे अंड्याची ग्रेव्ही आहे ना, हे बघ अंड्याची ग्रेव्ही आहे ना, ही लय भारी आहे. म्हणजे आपण घरात बनवतो बा, आई बनवायची, अंडा फोडून टाकायची तशी आहे ग्रेव्ही. चिकन संपला माझा. झालं ना पापलेट खाऊन? मजबूत बसवलं ना पापलेट. तुम्ही पण बसवलं होतं चिकन. थाळी मस्तच होती अगदी. जियान बसवलं. जिया झालं जेवण? जियान पण बसवलं ना. हे केलं नव्हतं, कॉकटेल खाल्लाय. माझा पण झाला आहे. म्हणजे तिने ह्या पण खाल्ल्या, पापलेट पण खाल्ल्या. नाही पापलेट खाल्ल्या, चिंगळा खाल्ल्या आणि डाळ भात पण खाल्ला. डाळ भात खाल्ल्या, वर त्याच्यावर डाळ भात आणि त्याच्यानंतर सोलकढी. त्याने कहरच केलं. फक्त चिकनचा आयटम एक नाही खाल्ला. काय एक देऊ गावात हे चिकनचं एक लॉलीपॉप देऊ गो, म्हणजे ते सर्वजण. तर मंडळी मस्तपैकी जेवण झाला. ओके ना, जाऊया ना आता. चला आम्ही डोंबिवलीत जातो कडेकडे. तुमका ह्याचे तर रेट सांगितलं होतं थाळीचे. स्टार्टरचे पण रेट सांगतो घराला. आमचं बिल पण बघ कसं आता. सी प्राईड आणि हे बघ जाळीसून इलेला बिल. बिल पण हेवी आहे. हा बिल आमचा. आणि हे भावी म्हणता बिल भरूचा पडत माका नको. चला पिंजरो झाकून ठेवतोय. चला चला भावी का स्कॅनर आणून सांगते. एरिया पण लय भारी आहे ना, मस्तच आहे. हा आणि हयच बेलापूर जेटी पण हा. खरंच लय भारी वाटतं अगदी. काय म्हणता, रिक्षा नाही? रिक्षावाले दिसत नाही होय. काय एरिया यो हायफाय आहे अगदी. रिक्षा एक पण दिसत नाही. हे बघा सर्व 4 व्हीलर गाडी हो. हा डोंबिवली तर रिक्षाच रिक्षा. रिक्षाच नाही, 4 व्हीलर वालो बघ कोणतरी. हो आता आमका पण गाडी घेऊची लागणार. काय आला कोण नाही रिक्षावाला? हो रिक्षावाला. अरे व थार बीर चालवतात बायका बघा. अरे त्यांका थार नाही ना. खैर राहुले. तर मंडळी आता 5:30 वाजल्यात. आम्ही घरा गेलो आणि हॉटेल सी प्राईड खरंच लय भारी आहे. म्हणजे अँबियन्स त्याचे म्हणा किंवा त्याचा लोकेशन सीबीडी बेलापूर जेटीच्या जवळच आहे. सेक्टर 15 का. आणि खरंच लय भारी आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही ज्या हॉटेलांतून गेलो त्याच्यात ह्या एक नंबर का. लोकेशन वाईज आणि अँबियन्स वाईज आणि स्वच्छता किंवा स्टाफ थंयचो सर्व भारी आहे. आणि आम्ही जे सर्व थाळीओ खाल्लो त्याचे तुमका प्राइस सांगितलं होतं. आणि फक्त तुमका स्टार्टरचे प्राइस नाही सांगितलं होतं. तर तंदुरी खेकडो 500 रुपये होतो. आणि टायगर प्रॉन्स जे 4 इले होते लय मोठे होते त्याचे 420 रुपये होते. म्हणजे 100 रुपये एक प्रॉन्स पडलो होतो. पण तो जबरदस्त होतो. चुलीवर भाजलेलो होतो आणि लांब लचक मोठे जाड होते ते. एक खाला तरी समाधान वाटला. आणि त्याचा जेवण खरंच भारी आहे. गेला तुम्ही पनवेल किंवा जुईनगर वाशी बिशी खाई असाल तर सीबीडी बेलापूर का सेक्टर 15 का जावा. आणि सी प्राईड हॉटेल का नक्की एकदा जाऊन बघा, लय भारी आहे. आणि हा आमचा व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा सी प्राईड हॉटेल आपलाच असा. बाय.